सिल्लोड येथे नवनियुक्त जिल्हाधिकारी गौडा यांनी पंचायत समितीच्या सभागृहात आढावा बैठकीचं आयोजन केलं होतं। यावेळी मका आणि मिरची हब नंतर तालुका रेतीचा हब झाला असा प्रश्न एमसीएनने विचारताच यावर विशेष लक्ष दिलं जाईल अशी ग्वाही जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे। यात नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या, त्या तालुक्यातील विविध विभागातील अनागोंदी कारभार चव्हाट्यावर आला। मका आणि मिरची हब नंतर तालुका रेतीचा हब झाला असून प्रशासनाच्या हप्तेखोरीमुळे नद्यांचं वाळवंट झालंय असा प्रश्न एमसीएनने विचारताच यावर विशेष लक्ष दिलं जाईल अशी ग्वाही दिली। भविष्यातील पाणी टंचाई टाळण्यासाठी विविध धरणातील पाणी आजच आरक्षित होणं गरजेचं आहे। मागील पाणी टंचाईचा खर्च पाहता शासनाला जास्तीचा खर्च करावा लागतो आणि त्यात टँकर लॉबी सक्रिय होते हे विशेष। जगदीश नारळे, एमसीएन न्यूज, सिल्लोड। प्रश्न आहे आणि सुरुवातीला आपण पहिल्यांदा इथं आला सिल्लोडमध्ये, त्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन। दुसरं अभिनंदन तुमचं मराठी जे आम्ही ऐकलं त्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन। तुम्ही मराठीमध्ये बोलला इथे सगळं साहेब। मागच्या 2-3 वर्षाचा दुष्काळ पडल्यानंतरचा हिशोब जर काढला, टँकर, विहीर अधिग्रहण आणि पाणी जनतेला पाजायसाठी शासनाने जो खर्च केला त्या खर्चाचे आकडे जर पाहिले आणि धरणामध्ये जे पाणी आता आहे किंवा त्या काळात होतं ते जर ते थांबवलं असतं, ठीक आहे, शेतकऱ्याची अडचण आहे, शेवटच्या टप्प्यात माल आहे, पण इथे प्रत्येक धरणातून बेसुमार उपसा चालतो, याच्यात कोणी लक्ष देत नाही, काही नाही। मग त्याचा परिणाम काय होतो, सरकारवर भोदन पडतो आणि मग टँकर, मग ही लॉबी, मग विहीर अधिग्रहण हा सगळा खाऊ याचा सगळा विषय पुढे मग लांबतो। तर आज जे पाणी आहे, सरकारचं असं म्हणणं आहे की यावर्षी पाऊस कमी पडणार आहे, शासनाचा सूचना केलेल्या आहे की बा कुठंतरी तर त्याच्यामध्ये यांना सूचना जर दिल्या, आज जे पाणी आहे ते जरी ठेवलं तर पुढचा भविष्यातला खर्च वाचणार आहे आणि धावपळ होणार नाही टँकरसाठी। बाहेरच्या तालुक्यातून टँकर आणायचे, याच्यावर आपण काहीतरी असं उपयोजन केलं पाहिजे आणि पाणीचं जतन झालं पाहिजे। आणि यावर्षी IMDने फोरकास्ट केलं आहे की यावर्षी आपला पाऊस कमी असणार आहे, एल निनोचा इफेक्ट असल्यामुळे। तो मागच्या वेळी तो इकडे पूर आला होता, पुढच्या वर्षी दुष्काळ येण्याची शक्यता आहे। ते ओळखून पाणीचे जतन करणे आवश्यक आहे, तशी सूचना सर्वांना दिली आहे। सिल्लोडचं